हॅलो एव्हरीवन, आय एम अर्चना पाटील फ्रॉम आशा फूड्स. बाय प्रोफेशनल मी ब्युटिशियन पण आहे. माझा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स मला सगळ्यांशी शेअर करायचा आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की लास्ट इयरपासून चालू असलेल्या लॉकडाऊनच्या सिच्युएशनमुळे बरेच बिझनेस बंद झालेले आहेत, ठप्प झालेले आहेत, काहींचे बिझनेस डिस्टर्ब झालेले आहेत. मी पण या निगेटिव्हिटीला फेस करत होते की बिझनेस रिस्टार्ट होईल की नाही होईल, कसा करायचा रिस्टार्ट. त्यावेळी मला आपल्या सर्वमंगल ग्रुपमधून लॉ ऑफ अट्रॅक्शनचा कोर्स दिसला. तो कोर्स होता की 360 लाईफ चेंजिंग वर्कशॉप, आणि तो मी करायचं ठरवलं. यामध्ये मला निगेटिव्हिटीला फेस कसं करायचं, माइंड डायव्हर्ट करून पॉझिटिव्हिटीमध्ये कसं कन्वर्ट करायचं हे शिकायला मिळालं. माझ्या डेली रुटीनमध्ये त्या गोष्टी मी ॲड करत गेले आणि अजूनही त्या गोष्टी मी यूज करते, फॉलो करते. याचे खूप छान चेंजेस मला दिसत आहेत आता. खूप छान फायदा मला आता होत आहे त्याचा. मी पॉझिटिव्ह पर्सन बनली आहे. मी आजूबाजूच्या लोकांनाही पॉझिटिव्ह स्प्रेड करत आहे, त्यांना पॉझिटिव्हिटी बनवत आहे. आणखीन आत्ता लॉकडाऊन असून सुद्धा मी माझा बिझनेस ग्रो करत आहे. सो थँक्यू भाग्यश्री, इंट्रोड्युसिंग मी लॉ ऑफ अट्रॅक्शन कोर्स अँड ॲक्च्युली इट्स वर्क्स लाईक मॅजिकली. थँक्यू.